Dear Bishop Swami, we are very happy once again to have you, and really people are enjoying your real presence, and you are bringing Jesus to us, and we are ready to have this blessing of Jesus from you. And today I would like to disturb you with a small question. Can you tell us why we call Christ the King? Yes. You see, if you read the Old Testament, it is said that Christ will come to save, he will come as a king to save us. And Christ did say, I am the King. Now, if you read the four Gospels, each one talks about Christ. Juna Karara Madhye Devani Aplela Sangitralai Ni Tarna Sati Enar Manun Raja Manun Deva Enar Manun Ani Jar Apan चार गॉस्पेल्स मध्ये शुभवर्तमानामध्ये बघितलं तर वी सी द फोर गॉस्पेल्स टॉकिंग अबाउट क्राइस्ट इन डिफरेंट फॉर्म्स चारही शुभवर्तमान वेगवेगळ्या पद्धतीने देवाबद्दल बोलत आहे म्हणून आपण पाहतो वन इफ यू टेक मार्क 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 द शुभवर्तमानामध्ये पाहिले तर दे मार्क टॉक्स अबाउट जीसस एज अ सर्वंट येशू तिथे एक सेवा करणारा म्हणून आहे इफ यू टेक लूक लूक कृत शुभवर्तमानामध्ये इट शोज दॅट ही इज अ ह्युमन बीइंग तिथे येशू एक सामान्य माणसाप्रमाणे आहे इफ यू टेक जॉन योहानाचा शुभवर्तमानामध्ये ही टॉक्स ऑल अबाउट जीसस एज अ गॉड येशू देव म्हणून दाखवण्यात आलेला आहे एंड इफ यू रीड मॅथ्यू आणि मत्तयमध्ये बघितलं तर He talks Jesus as a king. Yeshula Raja Munun Dakunyatalila. Very beginning of his gospel. Subhavartamanacha Agadi Suruatilach. Till the end. Shevat Paryanda. He portrays Jesus as a king. Tite Yeshu Raja Mununcha Yeshucha Olak Patavalilai. Many people did not believe. Anek Lokani Vishwasnai Tavila Prabhu Varti. Why? Because they expected him to be a king. कारण त्यांच्या मनामध्ये एक विचार होता येशू खरा राजा म्हणून यायला पाहिजे म्हणून बट फॉर देम द किंग द आयडिया ऑफ किंगशिप वॉज डिफरंट त्यांच्यासाठी राजा म्हणजे एक निराळा विचार होता दे थॉट दॅट ही वुड कम अँड विथ मिलिटरी अँड फाइट अँड ब्रिंग द पीपल टू हिमसेल्फ त्यांना वाटलं की मोठा सेना घेऊन ते कार्य करायला येणार म्हणून Therefore, the question: How can a man born in a stable be our king? या गायीच्या गोठ्यामध्ये जो जन्म घेतला तो राजा म्हणून कसा येऊ शकतो असं त्यांना प्रश्न पडले. But yet Jesus and Pilate asked him the question: Are you the king? पिलाताने येशूला हे प्रश्न टाकले शेवटच्या वेळी तू राजा आहेस का? And he said, Yes, you said. येशूने सांगितलं होय तूच बोललास. And Jesus proved. That he was a king, but not like the other kings. येशूने खरोखर करून दाखवलं की मी राजाच आहे तरी मी साधा दुसऱ्या राजांसारखा नाही. He is a king who will die for people and not take life of the people. येशू दुसऱ्यांना जीवन देणारा राजा आहे त्यांचा जीव घेणारा राजा नाही होय. He is a king of peace and love. तो शांतीचा आणि प्रीतीचा राजा आहे इज अ किंग ऑफ जस्टिस तो नीतिमत्त्वाचा राजा आहे ऑफ ट्रूथ तो सत्याचा राजा आहे इज अ किंग दैट लीड्स पीपल टू हेवनली किंगडम तो स्वर्गाच्या राज्याकडे माणसांना घेऊन जाणारा सत्य राजा आहे एंड देयरफॉर इवन ऑन द क्रॉस ही वाज रिटन जीसस ऑफ नाझरेथ किंग ऑफ ज्यूज म्हणूनच आपण क्रूसाच्या वरती हे मोठा वाक्य लिहिलेले पाहतो ख्रिस्त राजा यहुदी लोकांचा राजा इवन बिगिनिंग ऑफ गॉस्पेल द एंजल्स दे अनाउंस द किंग ऑफ इज बॉर्न द शुभवर्तमानामध्ये अगदी सुरुवातीला आपण पाहतो की द राजांचा जन्म झालेला आहे जीसस इज योर किंग And my king. Yeshu maja pan raja hai, tumja pan raja hai. Christ is the king. Christ aahi apne raja. Yeah. I hope I could answer your question. Yeah. The Lord be with you.
with you and with your spirit. And may Almighty God bless you, your family, your friend, and even your enemies. In the name of the Father, and of the Son, and of the Holy Spirit. Amen. Amen. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. Jovita Rodriguez from Papadi, USA wants to share a beautiful testimony with all of us. The testimony is about her husband, Melvin Rodriguez. He had a very terrible headache for which he was hospitalized. And the doctor said that he had brain hemorrhage and there was excessive bleeding. The relatives wanted him to shift to a better hospital in Mumbai, but the doctor was not ready to give the permission. And at that moment, one of her relatives advised her to send a prayer request to Father Benny at Amla Ashram. When the prayers began, things started improving slowly, and they could shift him to a good hospital in Mumbai. The doctor in that hospital advised an emergency surgery for Melvin. And before the surgery, the doctor said, the prayers will save him because the case was very critical. And after the surgery, the doctor said, the prayers have saved him. During that time, while giving blessing, Father Benny said, God is blessing a person with swollen eye and a very terrible headache. She claimed that blessing for her husband Melvin, and at that moment, his eye was cured. She wants to thank the Almighty God for his blessing, our Blessed Mother, for her intercession, for all the people who prayed for her husband and the entire family. And in a special way, she wants to thank Father Benny and the entire Amla Ashram team. Praise the Lord. Hallelujah. Me Jovita Melvin Rodriguez, Rahnar Papadi, Vasai. As tumcha somor, Parmeshwani amchavar, जे माझ्यावर व माझ्या मिस्टरांवर म्हणजेच मेलविन रॉड्रिग्सवर जे उपकार केलेले आहेत त्याची साक्ष देण्यासाठी आज तुमच्यासमोर उभे आहे. मेलविनचे डोके सतत दुखत असल्यामुळे आम्ही मार्चला लोकल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. हॉस्पिटलमध्ये आम्हाला सांगण्यात आले की मेलविनला ब्रेन हॅमरेज झालेले आहे. मेंदूमध्ये सतत ब्लिडिंग चालू होते पण ते ब्लिडिंग कुठून होत होते ते डॉक्टरांना नीट कळत नव्हते. जसजशी वेळ निघत जात होती तसतशी मेलविनची केस अतिशय क्रिटिकल होत चालली होती. ह्या परिस्थितीमध्ये आम्ही त्याला मुंबईला शिफ्ट करण्याचा विचार केला पण ब्लिडिंग थांबत नसल्यामुळे डॉक्टर शिफ्ट करण्याची परवानगी देत नव्हते. तसेच कोरोनामुळेही मुंबईला आयसीयू बेड आम्हाला मिळत नव्हता. काय करावे आम्हाला कळत नव्हते. इतक्यात हजर असलेल्या नातेवाईकांनी आमला आश्रम येथे फादर बेनी यांना प्रेयर रिक्वेस्ट पाठवली. देवाची साथ आम्हाला लाभू लागली आणि मेलविनचे ब्लिडिंग थोडे कमी झाले व डॉक्टरांनी मेलविनला मुंबईला म्हणजेच मुंबईच्या हॉस्पिटलला शिफ्ट करण्याची आम्हाला परवानगी दिली. एका नातेवाईकाने लीलावतीला आय सी यू बेडची व्यवस्था केली. रस्त्यामध्ये कोणताही अडथळा न येता आम्ही लवकरच लीलावतीला पोचलो. तेथे आम्हाला डॉक्टरांनी सांगितले की खूप टाईम निघून गेल्यामुळे केस अजून क्रिटिकल झाली आहे. तरीसुद्धा वेळ न गमावता डॉक्टरांनी ट्रीटमेंट चालू केली. केस क्रिटिकल असल्यामुळे डॉक्टरांनी इमर्जन्सी सर्जरी करण्याचा विचार केला. प्राण वाचण्याचे फार कमी होते. केस कॉम्प्लिकेटेड असल्यामुळे ऑपरेशन दोन टप्प्यामध्ये करण्याचा विचार केला.
डॉक्टरांना हे ऑपरेशन करणे थोडे कठीण वाटत होते, तरी माझी परवानगी घेऊन जीव वाचवण्यासाठी एक प्रयत्न म्हणून ऑपरेशनला सुरुवात केली. ऑपरेशन कितपत सक्सेसफुल होईल ह्याची डॉक्टरांना देखील शाश्वती नव्हती. त्यामुळे डॉक्टरांनी प्रार्थना करण्यास व देवाच्या हातात सर्व काही सोडण्यासाठी सांगितले. वसईत सर्वत्र मेलविनसाठी प्रार्थना चालू झाली. आमला आश्रमात पहिल्यापासूनच प्रार्थना चालूच होती. सर्वांच्या प्रार्थनेला देवाने उत्तर दिले व चमत्काराने टप्प्यात होणारे ऑपरेशन एकाच टप्प्यात यशस्वी झाले. जेव्हा मी डॉक्टरांना धन्यवाद सांगण्यास गेली तेव्हा डॉक्टरांनी सांगितले, हा सर्व तुमच्या प्रार्थनेचा चमत्कार आहे. बेनी फादरांची प्रार्थना चालू असताना त्यांनी म्हटले की एका व्यक्तीच्या डोक्यातील उजव्या भागातील डोकेदुखी व डोळ्याचा त्रास प्रभू येशू बरे करत आहे. आणि त्याचवेळी मेलविनच्या डोळ्याला जी सूज होती ती कमी होत गेली. आम्ही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला व फादर तीबद्दल बोलत होते तो मेलविनच आहे असे आम्ही मान्य केले. तसेच फादर आमच्या नातेवाईकांना देव मेलविनला कसे बरे करीत आहे हे फोनवरून कळवत होते. दिवसेंदिवस देवाच्या कृपेने मेलविनची प्रकृती सुधारतच गेली. इतक्या वेगाने होणारी ती सुधारणा पाहून हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना आश्चर्य झाले व बोलले की इतकी फास्ट रिकव्हरी आम्ही कधीही पाहिलेली नाही. आज मेलविन व्यवस्थितपणे चालू बोलू शकतो व स्वतःची कामे स्वतः करू शकतो. ह्यासाठी देवाचे व आमच्या जिवंत प्रभू येशू ख्रिस्ताचे आभार. आम्ही फादर बेनी आमला आश्रमाच्या सर्व सिस्टर्स व ज्या ज्या लोकांनी मेलविनसाठी प्रार्थना केली त्या सर्व लोकांचे ऋणी आहोत. पहिल्या ऑपरेशनच्या वेळी माझ्या या उजव्या साईडचं स्कल काढण्यात आलं होतं आणि डॉक्टरने सांगितलेलं की 3 महिन्यानंतर तुला नवीन स्कल लावण्यात येईल. त्याप्रमाणे जे आधी डॉक्टरने सांगितलं त्या ठरल्याप्रमाणे मी 2 जूनला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. 3 जूनला माझं ऑपरेशन झालं आणि मला नवीन स्कल बसवण्यात आलं. 4 जूनला सकाळी डॉक्टरने येऊन सांगितलं की आता तुला हॉस्पिटलमध्ये राहायची गरज नाही, तर तू उद्या घरी जाऊ शकतो, तुला आम्ही डिस्चार्ज देत आहे. हे डॉक्टरांचे शब्द ऐकल्यानंतर मला विश्वासच बसत नव्हता की हे एवढं फास्ट कसं होते सगळं. कारण डॉक्टरने ऑपरेशनच्या पूर्वी मला सांगितलंय की ऑपरेशन थिएटरमधून तुला आम्ही ICU मध्ये नेऊ, ICU मध्ये 2-4 दिवसानंतर तुला आम्ही बेडवर आणू आणि बेडवर 2-3 दिवस झाल्यानंतर तुला आम्ही डिस्चार्ज देण्याचा विचार करू. पण दुसऱ्या ऑपरेशनच्या वेळी मला ऑपरेशन थिएटरमधून ICU मध्ये न देता डायरेक्ट बेडवर आणण्यात आला आणि 1 दिवसातच मला डॉक्टरने डिस्चार्ज दिला. हे फार मोठा हा फार मोठा चमत्कार माझ्या बाबतीत झालेला आहे. तसेच 2 ऑपरेशन माझी झाली मोठी मोठी, पण दोन्ही ऑपरेशनला मला 1 थेंबसुद्धा रक्त लागलं नाही आणि माझी रिकव्हरी फार फास्ट झाली. आता माझी रिकव्हरी चांगल्या प्रकारे होत आहे आणि पूर्ण रिकव्हरी लवकरात लवकर प्रभू परमेश्वर करणार आहे यावर माझा पूर्ण विश्वास आहे. या सर्वाबद्दल तुम्ही माझ्यासाठी जी प्रार्थना केलेली आहे, विशेष करून आमच्या वसईची सर्व लोक, फादर बेणी आणि अमला आश्रममधील सर्व सिस्टर, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि प्रभूला सुद्धा धन्यवाद देतो. हालेलुया. थँक्यू फादर, थँक्यू जीसस, थँक्यू होली स्पिरिट. द लॉर्ड बी विथ यू एंड विथ योर स्पिरिट. मे ऑलमाइटी गॉड ब्लेस यू, द फादर, द सन and the Holy Spirit. Amen. The Lord is blessing some people who have elbow related pain, terrible pain for the elbow. The Lord is healing people with backache. The Lord is healing. There is somebody who feels that the head will be divided into 2 pieces, so much of pain for the head. The Lord is healing that person.
there are some people who are getting lot of swelling on the stomach area, knee pain, the Lord is healing them. The upper portion of the thigh, some people are getting lot of pain, the Lord is healing them. The Lord is blessing somebody with eye related problem, and the Lord is also blessing some people with swelling on the arm. There are some people who want to join business life, some people who want to join police, military, and so on. Some people who are constantly praying for it, the Lord is blessing them. In the sole of the leg, there is a lot of pain, the Lord is healing some people. May the good Lord bless you now and forever. Amen.